नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जॉब गुरु या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरती 2023 शिपाई हमाल लिपिक पदाची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत होतात. त्याचा निकाल लागलेला आहे. मग आता पुढे काय होणार आहे, स्किल टेस्ट कशी होणार आहे, ज्याच्यामध्ये टायपिंग टेस्ट, स्वच्छता, चापल्य चाचणी, पूर्ण ए टू झेड माहिती सांगणार आहे. स्वच्छता चापल्य चाचणीमध्ये काय होतं, टायपिंग करताना काय काळजी घ्यायची आहे, टायपिंग कुठल्या फॉन्टमध्ये होणार आहे, कशी होणार आहे, तेही तुम्हाला पाहायला भेटणार आहे या व्हिडिओमध्ये. त्याचसोबत मित्रांनो, याचं वेळापत्रक जे आहे, कधीपर्यंत येणार आहे, निवड कोणाची होऊ शकते, अंतिम त्यांना कुणाला संधी आहे पुढं मुलाखतीमध्ये जाण्यासाठी, ती संपूर्ण माहिती आपल्याला पाहायला भेटणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी, त्यासाठी शेवटपर्यंत पाहत राहा. या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि मित्रांनो, जिल्हा न्यायालयाची भरती होईपर्यंत संपूर्ण याचे अपडेट जे पण असतील तुम्हाला ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. टेलिग्राम चॅनलही जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर बघा, सर्वात अगोदर आता पुढे काय होणार आहे, तुम्हाला तुमच्या 2 याद्या लागल्यात मित्रांनो, ज्याच्यामध्ये पहा ज्युनियर क्लर्क रिझल्ट, ह्यामध्ये सर्वांचे मार्क्स आहेत. ठीक आहे, ही यादी आता तुम्हाला मार्क्स पाहण्यासाठी फक्त. परंतु ज्युनियर क्लर्क लिस्ट ऑफ एलिजिबल कॅन्डिडेट जे आहेत, याच्यामध्ये ज्यांचं नाव आहे त्यांचं पुढे सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. आणि खाली पिऊन हमालची रिझल्टची आहे. पिऊन हमालचे ह्या यादीमध्ये लिस्ट ऑफ एलिजिबल कॅन्डिडेटमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांचंही पुढं सिलेक्शन झालेलं आहे. मग आता याची निवड झाली तर मग स्वच्छता चापल्य चाचणी आणि टायपिंग टेस्ट कधीपर्यंत होईल, तर अंदाजित माहितीनुसार मित्रांनो तुमची उत्तरपत्रिका डाउनलोड होण्याची 2 ऑगस्टपर्यंत डेट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्येच मित्रांनो ही तुमची प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. ऑगस्ट महिन्यामध्ये कधीही तुमचे पुढील टेस्टसाठी वेळापत्रक प्रसिद्ध होऊ शकतात. एक अंदाजित माहिती सांगतो मित्रांनो, कारण की आता कुठलीच अडचण नाही आहे या भरतीसाठी, ना कुठली मित्रांनो आचारसंहिता आहे, आचारसंहितेचा काही परिणाम होत नाही किंवा ना याच्यावरती कुठला स्टे आहे. तर ऑगस्टमध्येच ही भरती प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. म्हणजेच मित्रांनो ऑगस्टमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचे पुढचे वेळापत्रक भेटू शकतात मित्रांनो. ठीक आहे, फिक्स नाही परंतु भेटू शकतात, कारण की आता काहीच अडचण नाही आहे त्याच्यामुळे मित्रांनो. तर थोडंसं अजून तुमच्याकडे वेळ आहे. ज्यांचं लिपिकचं आहे त्यांना टायपिंग टेस्ट जोरात चालू राहू द्या, दिवसाचे खूप सराव करा. त्यानंतर बघा, स्किल टेस्ट कुठे होती, तर मित्रांनो शिपाई हमाल पदासाठी ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अप्लाय केले, त्या जिल्हा न्यायालयामध्ये अर्ज केला आहे, तिथंच तुमची त्या जिल्हा न्यायालयाच्या आवारामध्येच तुमची स्किल टेस्ट होते. टायपिंग टेस्टसाठी मित्रांनो आणि शिपाई हमालसाठी तुम्हाला तुमचे हॉल तिकीट देखील भेटतात. ते हॉल तिकीट आले की तुम्हाला माहिती देणार आहे मी. मग कशी होईल स्किल टेस्ट, पहिल्यांदा बघा शिपाई पदाचं आपण बघूयात. तर तुमचं लेखी परीक्षेमध्ये आता जे गुण मिळाले त्याच्या आधारे मित्रांनो या ठिकाणी तुमची निवड झालेली आहे. एका जागेसाठी 7 उमेदवार घेतले गेलेले आहेत. ठीक आहे, एक जागा आहे शिपाई हमालची, तर त्याला 7 उमेदवार या ठिकाणी कॉम्पिटिशनमध्ये उभं केले गेलेले आहेत. ठीक आहे, ते 7 जणांसोबत तुम्हाला कॉम्पिटिशन करायचं आहे. मग अर्थातच मित्रांनो हे जे 7 उमेदवार आहेत, या 7 पैकी ज्यांना जास्त मार्क्स आहेत चाळणी परीक्षेमध्ये म्हणजे लेखी परीक्षेमध्ये, त्याचे मित्रांनो या ठिकाणी पुढं निवड होण्याचे चान्सेस वाढू शकतात. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, जर त्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता चापल्य चाचणीची व्यवस्थित नाही केली तर कमी मार्क्स असणारे लेखी परीक्षेमध्ये उमेदवार जे आहेत तर त्यांनाही पुढं चांगल्या पद्धतीने त्यांनी स्वच्छता चापल्य चाचणी दिली, जीव तोडून त्या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी स्किल टेस्टच्या दिवशी काम केलं व्यवस्थित, तर त्याचे पुढे या ठिकाणी चांगले 10 पैकी 10 गुण घेण्याचे असतील किंवा 10 पैकी जर बाकीपेक्षा जास्त गुण घेतले तर पुढे जाण्याची या ठिकाणी संधी आहे मुलाखतीला. तर खूप मोठी अशी प्रोसेस आहे लेखी परीक्षा. त्याच्यानंतर आता तुमची या ठिकाणी स्वच्छता चापल्य चाचणी, टायपिंग टेस्ट, लिपिकची आणि मित्रांनो तुमची मुलाखत आणि फायनल सिलेक्शन होणार आहे. तर एका जागेसाठी 7 उमेदवार या ठिकाणी घेतलेले आहेत. ठीक आहे, तर त्याच्यानंतर शिपाई हमाल पदासाठी कशी चाचणी होईल, मग स्वच्छता चाचणी काय असते मित्रांनो, याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. इथं थोडक्यात तुम्हाला सांगतो मित्रांनो, जिल्हा न्यायालय खूप मोठा आवार असतो. ठीक आहे, त्यामध्ये वेगवेगळे ऑफिसेस असतात, वेगवेगळे या ठिकाणी जजेस असतात, वेगवेगळे हॉल असतात, वेगवेगळे या ठिकाणी बगीचे, इमारती असतात. बघा, त्यामध्ये तुम्हाला ऑफिसेस असतील, इमारतीच्या पायऱ्या असतील, इमारत परिसर असेल, इमारतीच्या आतमध्ये बगीचे असतील किंवा काही मैदान असेल एखादं. त्याचबरोबर काही हॉल्स असतील ज्या ठिकाणी मित्रांनो जजमेंट चालतात, हॉल असेल, ती साफसफाई करणं असेल, ही सर्व परिसर वगैरे. त्याचसोबत मित्रांनो इकडचा तिकडे पसारा नेऊन ठेवणं असेल, तो ठेवून तिथील जागा साफ करणं असेल, साहेबांचं जे संगणक आहे, टेबल आहे, व्यवस्थित त्याच्यावर पसारा ठेवणं असेल किंवा तो साफसफाई करणं असेल, ही कामं तुम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी स्वच्छता चाचणीमध्ये असतात. एक तुम्हाला मागील काही जे विद्यार्थ्यांनी सांगितलेले त्याच्यावरनं सांगतोय मी. ठीक आहे, तुम्हाला ऑलरेडी यूट्यूबला भरपूर सारे व्हिडिओ आहेत, तिथूनही तुम्ही बघू शकतात. स्वच्छता चाचणीचं एक स्वच्छता तर सर्वांना करता येते मित्रांनो, परंतु याच्यामध्ये तुमची चपळता देखील पाहिली जाते. ठीक आहे, किती चपळाईने तुम्ही काम करतात ते त्यांना गरजेचं आहे. एखादं काम दिलेलं आहे, ते फाईल शोधायला लावली तुम्हाला, तुम्ही जर
पटकन शोधून दिली, व्यवस्थित फाईल दिली नेऊन, लवकरात लवकर इकडेच तिकडे फाईल दिली, सांगितलेलं काम व्यवस्थित झालं, ते चपळता तुमच्याकडे आहे का काम करण्याची ते देखील तुमचं त्या कामामध्ये निरीक्षण केलं जातं. ज्यावेळेस तुमच्या या ठिकाणी चाचणी चालू असते तिथे जजेस जे पण तिथले अधिकारी असतात ते स्वतः पाहून तुमचं निरीक्षण करत असतात. 7-8 जणांचे असे ग्रुप बनवून तुम्हाला वेगवेगळ्या भागामध्ये पाठवलं जातं मित्रांनो. याच्यामध्ये प्रसाधनगृह, टॉयलेट वगैरे साफ करायला लावत नाही, त्यासाठी स्वीपर्स असतात, वेगळं काम असतं ते. हे शिपाईचं तुमचं वेगळं काम आहे ऑफिशियली, प्लस थोडंफार साफसफाईचं काम याच्यामध्ये तुम्हाला असतं. तर अशा पद्धतीची ही तुमची पुढची टेस्ट होणार आहे. आता मग तुम्ही ज्यावेळेस स्वच्छता आणि चापल्य चाचणीमध्ये कमीत कमी किमान गुण मिळवतात त्यानंतर तुम्ही मुलाखतीसाठी पात्र होतात. मग मुलाखतीमध्ये देखील मित्रांनो ठीक आहे, याच्यामध्ये तुमचं मुलाखतीमध्ये काय काय पकडलं जातं पहा. तुमचे लेखी परीक्षेचे मार्क्स आणि या ठिकाणी स्वच्छता चापल्य चाचणीचे मार्क्स, म्हणजे लेखी परीक्षेचे 30 मार्क प्लस हे 10 मार्क, असे म्हणून 40 पैकी तुम्हाला ज्याला जास्त मार्क्स आहेत त्यांना पुढं पाठवलं जातं. त्याच्यामध्ये देखील एका उमेदवारापाठीमागे एका जागेसाठी 3 उमेदवार उभे केले जातात. त्या 3 पैकी कोण चांगला आहे मुलाखतीमध्ये देखील चेक केलं जातं पुन्हा. कारण की मुलाखत घेताना तुमचा संपूर्ण बायोडेटा त्या ठिकाणी साहेबांकडे असतो, ज्याच्यामध्ये तुमचं लेखी परीक्षेचे मार्क्स असतात, तुमची स्वच्छता चापल्य चाचणीचे मार्क्स असतात, प्लस तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल, तुमचं इतर काही तुमचा अनुभव असेल, किंवा तुमचं या ठिकाणी काय कॉन्फिडन्स आहे तुमच्याकडं काम करण्याची, तुमच्यामध्ये आवड आहे की नाही, ते सर्व मुलाखतीमध्ये चेक केलं जातं. तुमचं बॅकग्राऊंड वगैरे सर्व विचारलं जातं त्या ठिकाणी. सोपी मुलाखत असते, मराठीमधून होते. मुलाखतीमध्ये एका जागेसाठी 3 उमेदवार पाठवले जातात. मग 3 पैकी ज्याला जास्त मार्क्स आहेत, मुलाखतीमध्ये काही ना काहीतरी मार्क्स तुम्हाला देतातच, ते 10 पैकी काय 5 देतील, परंतु इकडंच तुम्ही या ठिकाणी 30 लेखीमध्ये 30 पैकी ज्याला जास्त मार्क्स आहेत, एखाद्याला 25-28 मार्क्स आहेत 30 पैकी, आणि मग इकडं स्वच्छता चापल्य चाचणीलाही चांगले मार्क्स पडले, तर 40 पैकी इकडंच भरपूर मार्क्स पडलेत, आणि मुलाखतीमध्ये थोडेफार कमी पडले तरी चालेल इकडे जास्त मार्क असल्यानंतर. अशा पद्धतीने आहे मित्रांनो ही संपूर्ण, म्हणजे तुमची लेखी परीक्षा ही खूप महत्त्वाची होती. लेखी परीक्षेमध्ये ज्याला जास्त मार्क्स आहेत त्यांचं या ठिकाणी पुढं निवड यादीमध्ये नाव येण्याचे चान्सेस आहेत, पुढं पात्र होण्याचे चान्सेस वाढतात मित्रांनो. ठीक आहे, कमी मार्क्स आहेत ज्यांचं यादीमध्ये नाव आलं आहे त्यांचेही चान्सेस आहेत, परंतु स्वच्छता चापल्य चाचणी आणि मुलाखत चांगली या ठिकाणी तुम्हाला देणं गरजेचं असणार आहे. तर अशा पद्धतीने ही पुढची प्रोसेस असेल. शिपाई हमाल पदासाठी एकाच जागेसाठी 3 उमेदवार मुलाखतीसाठी पाठवले जातील. मुलाखत ही तुमची 10 गुणाची होईल. तर तुम्हाला मग परीक्षेमध्ये किती गुण पडलेत त्याचा फायदा होणार आहे. या ठिकाणी जास्त गुण ज्यांना पडलेत त्यासाठी पुढं निवडीसाठी तुम्हाला त्याचा फायदा होताना दिसेल. परीक्षेमध्ये ज्याला जास्त गुण आहेत त्यांना जास्त फायदा आहे, आणि ज्यांना परीक्षेमध्ये जास्त गुण आहेत त्यांना साफसफाईचा चापल्य चाचणी यामध्ये काहीच येत नाही किंवा कमी मार्क्स पडले, तर ज्यांना परीक्षेमध्ये कमी गुण आहेत त्याला त्याचा फायदा होईल. मग या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी स्किल टेस्टमध्ये म्हणजे साफसफाई चाचणी असेल किंवा टायपिंग टेस्ट असतील त्यामध्ये जास्त मार्क्स घेतले तर पुढे निवडीसाठी त्यांना फायदा होणार आहे. ठीक आहे, तर जास्त मार्क्स असतील तरी देखील तुम्हाला स्वच्छता चापल्य चाचणी चांगली द्यायची आहे. कमी मार्क्स असतील तरी देखील तुम्हाला चांगल्याच पद्धतीने देणं गरजेचं आहे. कारण की मुलाखतीसाठी मित्रांनो कमीत कमी तेवढे गुण त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. मुलाखतीमध्ये 7 जण या ठिकाणी स्वच्छता चापल्य चाचणीला 7 जण घेतात एका जागेसाठी, परंतु तिथं डायरेक्टली 3च जण फक्त या ठिकाणी पुढं पाठवले जातात. तर त्या 3 पैकी मग काही एखादा निवड यादीमध्ये येईल, एखादा सिलेक्ट होईल, अशा पद्धतीने एखादा बाद होईल, अशा पद्धतीने पुढचं गणित असणार. तर स्किल टेस्ट झाल्यानंतर मग तुमच्या परीक्षे व स्किल टेस्टचे गुण करून तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. मुलाखत 10 गुणाची तुमची होईल. ठीक आहे, आणि लिपिक पदासाठी जी मुलाखत असणार आहे ती 20 गुणाची होते. लिपिक पदाला स्वच्छता चापल्य चाचणी नाही, त्यांना फक्त इंग्रजी टंकलेखन 20 गुण, मराठी टंकलेखन 20 गुण, अशा पद्धतीने होईल. तर शिपाई हमाल पदासाठी या ठिकाणी 10 गुणांची ही टेस्ट असेल, मुलाखत 10 गुणाची आणि स्वच्छता चापल्य चाचणी 10 गुणाची, अशी मिळून 50 गुणावरती कट ऑफ लावलं जाईल, आणि लिपिक पदासाठी 100 गुणांवरती कट ऑफ लावलं जाईल. तर मग अशी तुमच्या या ठिकाणी पुढील 20 मार्कची प्रक्रिया आहे, जी की स्किल टेस्ट आणि मुलाखत शिपाई हमाल पदासाठी. ठीक आहे, मग यामध्ये जास्त फायदा कोणाला आहे तर परीक्षेमध्ये जास्त मार्क्स आहेत त्यांना याचा फायदा जास्त होणार आहे. पण कमी मार्क्स ज्यांना आहेत त्यांनी देखील स्किल टेस्ट चांगल्या पद्धतीने द्यायचे, त्यांचे देखील मार्क्स वाढवू शकतात. तर निवड यादीतच नाव कशी येईल ह्यानुसार तुम्हाला स्किल टेस्ट मित्रांनो देणं गरजेचं आहे. कारण की प्रत्यक्ष यादीमध्ये पुढे नाव आलं तर पुढं तुम्हाला निवड होईलच याचे चान्सेस कमी असतात. कारण की प्रत्यक्ष यादी जी आहे मित्रांनो या ठिकाणी त्याच्यामध्ये जर टॉपवरती तुमचं नाव आहे,
समजा 1 नंबर 2 नंबर किंवा 3 नंबरलाच तुमचं निवड यादी वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, निवड यादीमध्ये नाव नाही आलं तर थोडे चान्सेस वाढू शकतात निवड होण्याचे. कारण की प्रत्यक्ष यादी जी असते मित्रांनो ती का बनवली जाते, निवड यादी प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून 2 वर्षाच्या कालावधीसाठी प्रत्यक्ष यादी असते. माननीय मुख्य न्यायमूर्ती उच्च न्यायालय यांनी मुदतवाढ त्याला दिली नाही तर ती यादी व्यापक होते, म्हणजे ती यादी बाद होते. प्रत्यक्ष यादी केवळ कायसाठी असते, निवड यादीमधून उमेदवार पदावर रुजू होण्यासाठी दिलेल्या विहित मुदतीत रुजू न झाल्यामुळे रिक्त झालेल्या किंवा निवड यादीत उमेदवार पदावर रुजू झाल्यास परंतु तिने निवड यादीचे वैध कालावधीत राजीनामा दिल्यास, म्हणजे निवड यादी 2 वर्षाची आहे तर त्याच कालावधीमध्ये 2 वर्षाचा जर राजीनामा दिला, जॉईन नाही झाला त्या ठिकाणी तो विद्यार्थी उमेदवार, तर मग निवड प्रत्यक्ष यादीमधल्या उमेदवारांना घेतलं जातं. त्याच्यासाठी फक्त ही प्रत्यक्ष यादी आहे, रिक्त पदं वगैरे आहेत म्हणून त्याच्यासाठी नसते. फक्त जे जॉईन होत नाहीत किंवा राजीनामा देतात त्यातून जी रिक्त जागा राहते त्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये तरच त्या ठिकाणी तुमचं प्रत्यक्ष यादीमधील उमेदवारांना बोलवलं जातं. मग असे कितीक राजीनामा देतील, 1-2 जण देतील, एखादा देईल किंवा एखादा जॉईन नाही करणार, 2 जण जॉईन नाही करणार त्या जिल्हा न्यायालयामध्ये, ठीक आहे. किंवा या ठिकाणी तेवढे 1-2 जण जॉईन नाही करणार किंवा 4-5 जण जॉईन नाही करणार तर तेवढ्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष यादीमधून पुढं बोलवलं जातं. सर्वच जणांना बोलवलं जाईल असं तर नाही, कारण की त्याच्यामुळं निवड यादीमध्ये नाव कसं येईल तेच तुम्हाला पाहायचं आहे. तर मग तुमचे आता या ठिकाणी निकाल लागला आहे. बरेच जण विचारतात की कागदपत्र आम्हाला कधी घेऊन जायचं, स्वच्छता चाचणी चाचणीला घेऊन जायचं, टायपिंग टेस्टला घेऊन जायचं का, तर नाही. तुमचे कागदपत्र कधी लागतात, तुम्हाला ज्या उमेदवाराला मुलाखतीसाठी बोलवलं जाईल त्याने मुलाखतीच्या वेळी प्रमाणपत्राच्या सांक्षिकीत म्हणजे सेल्फ अटेस्टेड केलेल्या अर्ज केलेल्या पदानुसार त्यांच्या मूळ प्रती आणि मूळ प्रती जिल्हा पडताळणीच्या उद्देशाने जिल्हा न्यायालयाच्या संबंधित प्रबंधाकडे सादर करणं आवश्यक आहे. मुलाखतीला बोलवलं जाईल त्या दिवशी घेऊन जायचं आहे. काय काय डॉक्युमेंट लागतात या ठिकाणी पहा. चारित्र्य प्रमाणपत्र देखील तुम्हाला लागतात मित्रांनो, जे की जाहिरातीमध्ये दिलेले आहेत त्याप्रमाणे त्याच वेळेस घेऊन जायचे तुम्हाला. बाकी अजून या ठिकाणी डिटेल जेवढे पण तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्यानुसार काय एज्युकेशन क्वालिफिकेशन वगैरे टाकलं आहे, विवाहित महिला असतील, नावामध्ये काय बदल असेल तर मॅरेज सर्टिफिकेट वगैरे, राजपत्र हे देखील तुम्हाला घेऊन जायचं. ही तर यादी दिलेली आहे, तुम्हाला लिंक जाहिरातीची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. तर आता लिपिक पदाविषयी आपण बोलूयात. लिपिकचा पुढील टेस्ट कशी होईल, कशा पद्धतीने होईल, तर बघा लिपिक पदासाठी देखील मित्रांनो एका जागेसाठी 7 उमेदवारांना बोलवलं गेलेलं आहे, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा तुमची कुठली टायपिंग होईल, तर पहिल्यांदा तुमची मित्रांनो मराठी टायपिंग होते जी की 30 WPMची असते. मराठी टायपिंग मध्ये मिळालेले गुण जे आहेत त्यानुसार मग मित्रांनो तुम्हाला जर पात्र असाल तुम्ही मराठी टायपिंगमध्ये मिळालेल्या गुणानुसार मग तुम्हाला 20 गुणासाठी इंग्रजी टायपिंगसाठी बोलवलं जातं, ज्यामध्ये तुम्हाला 400 शब्दांचा जो पण समावेश असलेल्या संगणकावरती 10 मिनिटाच्या आत 40 WPM टायपिंग तुम्हाला इंग्रजी करायची आहे. पहिल्यांदा मराठी, त्यानंतर इंग्रजी टायपिंग होईल तुमची. जे उमेदवार इंग्रजी टंकलेखनामध्ये उत्तीर्ण होतील मग त्यांना मुलाखतीसाठी बोलवलं जाईल लिपिक पदासाठी. बघा टायपिंग करताना वगैरे काय तुम्हाला अडचणी वगैरे आहेत, काय ध्यान ठेवलं पाहिजे, कशा पद्धतीने टायपिंग होईल त्याची देखील माहिती आपण बघूयात. टायपिंग टेस्ट साठी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही आता तुमचा सराव चालू राहू द्या वेळापत्रक येईपर्यंत. मराठी टायपिंग मित्रांनो 300 शब्द 10 मिनिट 20 गुणाची यासाठी असते. मराठी टायपिंग तुम्ही पास केली तरच तुम्हाला इंग्रजी टायपिंगला बोलवलं जातं. इंग्रजी टायपिंग 400 शब्द 10 मिनिट 20 गुणासाठी आहे. पॅसेज हार्ड कॉपीवर असेल मित्रांनो. पॅसेज जो तुम्हाला असतो तो हार्ड कॉपी एका बाजूला तुम्ही ठेवून ते बघून टाईप करू शकता. हार्ड कॉपीवर असेल, हार्ड कॉपी टेबलवर किंवा तुमच्या सोयीने उजव्या डाव्या बाजूला तुम्ही ठेवू शकतात. बॅक पेज सवय ठेवू नये. 2019 पासून उच्च न्यायालयाने घेतलेल्या परीक्षेला बॅक पेज बंद होता 2019ला. पॅसेज लिगल येण्याची शक्यता आहे. पॅसेज कशावरती येऊ शकतो, कशावरही येऊ शकतो, परंतु एक शक्यता सांगतोय लिगलवरती येण्याची शक्यता असू शकते, म्हणजे लिगल भाषेवरती. मराठी कृतीदेव 055 फॉन्ट असेल त्यात जे शब्द डायरेक्ट येत नाही त्यासाठी शॉर्ट की वापरावी लागतीच. मराठीतला कुठला फॉन्ट असेल पहा, कृतीदेव. ठीक आहे, तुम्ही टायपिंग इन्स्टिट्यूटमध्ये देखील तुम्हाला कृतीदेव हाच फॉन्ट जो आहे तो शिकवला जातो. तर कृतीदेव 055 हा फॉन्ट तुम्हाला माहिती असेल, तुम्ही आतापर्यंत तोच टायपिंग करत असाल. मराठी टायपिंग आणि इंग्रजी टायपिंग यात किमान 7 दिवसाचा गॅप असेल मित्रांनो. स्किल टेस्ट कोण घेणार, TCS कोर्ट हा प्रश्न महत्त्वाचा नाही. कोणीही घेतली तरी आपण तयारी ठेवून आपल्या या ठिकाणी स्किल टेस्टला सामोरं जायचं आहे. कुणीही घेऊ द्या, काही फरक पडत नाही. संगणकावरच घेतली जाणार आहे, कुणीही घेतली तरी काही फरक नाही. जर शॉर्ट की बंद असेल तर त्यावेळी काही शब्द पाय मोडून टाईप करावे लागतील, लक्षात राहू द्या. टेस्ट ऑफलाईन होईल. प्रॅक्टिस करताना टायपिंगचं बटनचा आवाजाचा ऑडिओ चालू ठेवा. जर प्रॅक्टिस तुम्ही करताय आणि तुम्हाला या ठिकाणी एकटे प्रॅक्टिस करताय
तुम्ही ज्यावेळेस हॉलमध्ये जाल टेस्ट द्यायला त्यावेळेस आजूबाजूच्या कीबोर्डचा तिथं आवाज असणार आहे. मग तुम्ही प्रॅक्टिस करताय शांत आवाजामध्ये, तर तुम्हाला गोंगाटाची या ठिकाणी सवय नाही. त्यामुळं एखाद्या वेळेस प्रॅक्टिस करताना तुम्ही टायपिंगचा आवाज जो आहे तो चालू ठेवू शकता फोनमधून, किंवा दुसरा गोंगाट काही चालू ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला तशी सवय लागेल. कीबोर्डवरती कीबोर्ड स्वतःचे अलाव नसतील. ठीक आहे, तुम्हाला अजून जास्त समजेल ज्यावेळेस हॉल तिकीट किंवा पुढील सूचना येईल त्यावेळेस ही संपूर्ण माहिती कुठल्या फॉन्ट वगैरे आहे ती सर्व अजून तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुमची स्किल टायपिंग टेस्टच्या अगोदर 1-2-3 दिवस 4-5 दिवस अगोदर तरी या ठिकाणी तुम्हाला नोटीस पाहायला भेटेल. कीबोर्ड हे कोणत्याही एका कंपनीचे एक कंपनीचे नसतील, म्हणजे वेगवेगळे असतात. सर्व कीबोर्डवर प्रॅक्टिस ठेवायचे, त्यासाठी तुम्हाला सर्व कीबोर्डवरती प्रॅक्टिस करून घ्यायचे. कानामात्रा, वेलांटी, उकार सारख्या चुका पण धरल्या जातात, लक्षात राहू द्या. एक चूक झाल्यास किंवा एक शब्द राहिल्यास 0.20 मार्क्स कमी होतात. चुकीला किती मार्क्स कमी होतात तेही तुम्हाला सांगितलं आहे. टायपिंग करताना पूर्ण लक्ष हार्ड कॉपीकडे असावे, अधूनमधून स्क्रीनकडे लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, नाहीतर तुम्ही एकदा इकडं आणि एकदा तिकडं बघायचं. तर एकदा थोडंसं तुमचं पूर्ण लक्ष जे आहे पूर्णतः तुमचं हार्ड कॉपीकडे ठेवायचं, म्हणजे तो पॅसेज दिलेला आहे त्याच्यावरती, आणि इकडं बघूनच तुम्हाला टायपिंग करायची. कधीतरी एखाद्या वेळेस स्क्रीनकडे पाहायचं आहे. त्यानंतर बघा, जसं की मळ्यात हा शब्द आहे, यातील अर्धा ळ जो आहे तो पाय मोडून टाईप करायचा तुम्हाला. सर्व कीबोर्डवर प्रॅक्टिस असावी, हेही लक्षात राहू द्या. स्किल टेस्ट ही तुम्ही ज्या जिल्हा फॉर्म भरलेला आहे त्याच जिल्ह्यामध्ये होते. ज्या जिल्हा न्यायालयामध्ये फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्यामध्ये तुमची स्किल टेस्ट होत असते. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे पुढील प्रक्रियेची वगैरे. अजून जर या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा व शेअर करा, आणि पुढील सर्व अपडेट्ससाठी मित्रांनो आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.